पुणे उत्पादन शुल्काची सगळ्यात मोठी कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. गोव्याहून बनावटी मद्याचा जो ट्रक जालन्याकडे रवाना झाला होता त्याला पुण्यात उत्पादन शुल्काच्या विभागाने ताब्यात घेतलेले आहे. एकूण 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो हस्तगत करण्यात आला आहे. त्याचबरोबर एक आरोपी सुद्धा उत्पादन शुल्क विभागाच्याकडून ताब्यात घेण्यात आला आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊया उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंह राजपूत यांच्याकडून. सर काय कारवाई? स्टेट एक्साइज पुणे डिपार्टमेंटकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रथम दर्शनी गोवा बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये जवळपास 86,000 बॉटल्स म्हणजे 2200 बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत. त्याने एक कंटेनर पण जप्त केलेला आहे आणि एक आरोपीला अटक केलेली आहे. पुणे बेंगलोर हायवे म्हणजे सातारा हायवे पुणे सातारा हायवेवरती बीड शिवापूरच्या पुढे त्याच्यामध्ये सदरचा आमच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार वाहनाची तपासणी केली आणि माहिती अशी मिळाली होती की सदरचा कंटेनर हा औरंगाबाद आणि जालन्याच्या दिशेने सदरचा कंटेनर जात आहे. त्यामध्ये तसे प्रथम दर्शनी तिथे कागदपत्र सापडलेले आहे. त्यामध्ये सौंदर्य प्रसादने किंवा मेडिकल्स च्या नावाखाली जे सदरची कन्साइनमेंटची वाहतूक केली जात असल्याचं प्रथम दर्शनी दिसून आलेलं आहे. याबाबतची माहिती आम्ही लवकरच शेअर करू. नाही, महाराष्ट्र आउट ऑफ महाराष्ट्र सदरचं आंतरराज्यीय कनेक्शन दिसून येते कारण की हे सदरचं मध्ये गोव्यामध्ये बनवलं गेलेलं आहे. याबाबत बॅच नंबर असेल किंवा त्याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे झालेली आहे याबाबतचा अधिकचा तपास आणि हे जाणार कुठे होतं त्याबाबतचा पण अधिकचा तपास आमचं पथक करत आहे. गोवा राज्यातून हा आलेला आहे. गोवा राज्यातून वाया पुणे पुढे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये प्रथम दर्शनी जात असल्याचं याच्यावरनं कागदपत्रावर दिसून येतं. जो पकडला आहे तो अल्पवयीन आहे का?